आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की धुळे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत इतर पक्षाप्रमाणे राष्ट्रीय समाज पक्षानेही आपला ठसा उमटवण्यासाठी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांच्या आदेशाने जिल्हा अध्यक्ष धुळे जिल्हा अध्यक्ष जितेंद्र सिंग राजपूत व संपूर्ण उत्तर महाराष्ट्र टीमने महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत आपले उमेदवार उभे करून आज प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी शाह फारुख अनवर यांना आणि शेख फिरोज बशीर यांना अधिकृतपणे पॅनल प्रमुख म्हणून नेमणूक करण्यात आली. या प्रसंगी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष राजा पोतारे, सरचिटणीस सुरेखा वाघ, धुळे जिल्हा अध्यक्ष जितेंद्र सिंग राजपूत तसेच उत्तर महाराष्ट्र राष्ट्रीय समाज पक्षाचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, नॅशनल आवाज. राष्ट्रीय समाज पक्षाचा विजय असो. राष्ट्रीय समाज पक्षाचा विजय असो. जानकर साहेब आगे बढो. जानकर साहेब आगे बढो. राष्ट्रीय समाज पक्ष उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष राजाभाऊ पोतारे धुळे महानगरपालिका राष्ट्रीय समाज पक्षाचा या ठिकाणी आम्ही पॅनल तयार करून या पॅनलचे नेते फारुख शाह तसेच सर्व मुश्ताक भाई असेल बाकी फिरोज भाई असेल सर्व आमचे उमेदवार या सर्वांच्या मेहनतीने राष्ट्रीय समाज पक्षाचा धुळे महानगरपालिकेमध्ये झेंडा आम्ही लावणार आणि आम्ही पूर्ण पॅनल हा आमचा राष्ट्रीय समाज पक्षाचा स्वतंत्र पॅनल आहे. आमची कोणत्याही पक्षाबरोबर युती नाही आणि आदरणीय महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष महादेवजी जानकर साहेब तसेच बाळासाहेबजी दोडतोले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा पॅनल धुळे महानगरपालिका या ठिकाणी आम्ही सर्वजे सर्व उमेदवार आम्ही उभे केलेले आहेत आणि आमचा हा पॅनल ह्या धुळे महानगरपालिकेमध्ये जे निवडून येतील आमचे सर्व नगरसेवक हे महानगरपालिकेमध्ये चांगल्या प्रकारे काम करतील. आज आम्ही ह्या वार्डामध्ये फिरत असताना आम्ही बघितलं गटारीचे प्रश्न असेल, रस्त्याचे प्रश्न असेल, प्रदूषण असेल, डास फवारणीचे बऱ्याचशा डासापासून बरेचसे आजार असेल, दवाखान्याचे प्रश्न असेल, ह्या प्रश्नावर आम्ही आमचे नगरसेवक निवडून आल्यानंतर नक्कीच काम करतील आणि आदरणीय महादेवजी जानकर साहेब राज्याचे कॅबिनेट मंत्री या सर्व आमच्या पॅनलच्या प्रचाराला सभेला ते येणार आहेत. आणि आज मी फारुख शाह अनवर आमचे पॅनल राष्ट्रीय समाज पक्षाचे पॅनल जे प्रमुख यांच्या प्रचार कार्यालयाचं या ठिकाणी उद्घाटन झालं. मी असं डिक्लेअर करतो, जाहीर करतो आणि धुळे महानगरपालिकेमध्ये आमचे सर्व आपले पदाधिकारी आहेत हे सर्वजण काम करतील आणि जे उमेदवार आहे हेही जोराने काम करून ह्या महानगरपालिकेमध्ये आमचा झेंडा नक्कीच आम्ही फडकवू. इथे थांबतो. जय रासप. किती उमेदवार दिले आम्ही? 14 उमेदवार दिलेले आहेत. त्यात काही दोन छाननीमध्ये आमचे ती अडचण आली आहे, ते आम्ही न्यायालयीन तिथे लढाई करत आहोत आणि तेही उद्या त्यांचा निकाल सोमवारी मध्ये त्याचा निकाल लागून तेही रिंगणात उतरतील. कोणते कोणते प्रभाग? आम्ही प्रभाग क्रमांक 8 तसेच प्रभाग क्रमांक 11 तसेच प्रभाग क्रमांक 12 प्रभाग क्रमांक आमचे पॅनलचे नेते 13 फारुख शाहबाई तसेच प्रभाग क्रमांक 19 असे टोटल आम्ही या ठिकाणी प्रभागामध्ये आम्ही उमेदवार उभे केलेले आहेत आणि आमचा पक्ष हा महाराष्ट्रामध्ये पण चांगल्या पद्धतीने काम करत आहे. आमचा सर्व जर पक्षांमध्ये जर विचार केला तर आमचा हा पक्ष 5 नंबरला महाराष्ट्रामध्ये आहे. आमची पक्षाच्या पॅनलची निशाणी कब्बशी आहे आणि आमचं चिन्हच राष्ट्रीय समाज पक्षाचं कब्बशी आहे. मी दिलीप कुमार उत्तम ढाकणे पाटील राष्ट्रीय समाज पक्ष उत्तर महाराष्ट्र सदस्य आहे. धुळे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाने सोबाळावर लढवण्याचं ठरवलेलं आहे. महादेवजी जानकर साहेब आणि प्रदेश महासचिव बाळासाहेब दोडतले यांच्या आदेशानुसार आम्ही उमेदवारी केलेली आहे धुळे महानगरपालिकेमध्ये. या ठिकाणी आम्ही कुठल्याही पक्षाच्या बरोबर जाणार नाही आणि कुठल्याही पक्षाच्या बरोबर युती करणार नाही. आमचा उमेदवार निवडून आल्यानंतर आम्ही विरोधात राहू पण जनतेसाठी 100% काम करू अशा पद्धतीनं आमचे जेवढे उमेदवार दिलेले आहेत 100% निवडून आणण्यासाठी राष्ट्रीय समाज पक्ष पूर्ण ताकदीनं या ठिकाणी काम करणार आहे. यासाठी या ठिकाणी पॅनल प्रमुख म्हणून फारुखभाई अनवर शाह यांना नियुक्त केलेलं आहे. यांच्या जोडीला फिरोजभाई
मुस्ताकबाई असे युसुफ पिंजारी हे लोक मदतीला आहेत आणि या सर्वांच्या मदतीनं 100% राष्ट्रीय समाज पक्ष धुळे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीमध्ये क्रांती घडवून विरोधात राहील, परंतु जनतेच्या कार्यासाठी 100% यशस्वी होण्यास आम्ही पूर्ण ताकद लावणार आहोत। यासाठी जानकर साहेब या सर्व गोष्टीचं नियोजन मुंबईत बसून करत आहेत आणि त्यांच्या आदेशानुसारच राष्ट्रीय समाज पक्ष स्वतंत्ररित्या कुठल्याही पक्षाच्या बरोबर न जाता ही निवडणूक लढवणार आहे। जनता काय, जनतेला संभ्रमात टाकण्याचा प्रश्न येऊ शकतो, परंतु आम्ही 100% राष्ट्रीय समाज पक्षाच्या कब्बशीच्या चिन्हावरती ही लढवणूक पूर्ण ताकदीने लढवत आहोत। या महानगरपालिका की सार्वत्रिक निवडणूक सुरू हो गई है, जिसमें हमने उपमहापौर होते हुए बहुत सारे काम किए, लेकिन हमको किसी भी पक्ष में किसी भी पार्टी में इंसाफ नहीं मिल पाया। इसलिए हमने महादेव जी जानकर साहब से ये विनंती की कि आप हमको अपने पक्ष में लेकर हमको उम्मीदवारी दी जाए, और हम ऐसे उम्मीदवार लेंगे कि जिनके दिल में धुलिया शहर को सुधार की तरफ ले जाने की उमंग हो। और हमने उसी तरह के जितने हमारे उम्मीदवार है, जैसा कि 8 नंबर में 11 नंबर में 12 नंबर में 13 नंबर और 19 नंबर में, मैंने खुद मेहनत करके और जो काबिल उम्मीदवार है, जो गरीब उम्मीदवार है, जिनको किसी तरह की लालच नहीं है और जिनके दिल में कौम का काम करने का जज्बा है, ऐसे उम्मीदवार हमने चुने हैं। और मुझे आप लोगों से उम्मीद है, आप लोग जितने हम लोग को मानते हैं उसी तरह से आप लोग हमारे राष्ट्रीय समाज पक्ष के जितने भी नगर सेविका है, जितने भी उम्मीदवार है, उन सबको चुनकर देंगे, ऐसी अपेक्षा करता हूँ। और एक बार धुलिया शहरवासियों से विनंती करता हूँ कि आप लोगों ने जिस तरह पहले मुझ पर विश्वास जताया था, आप लोग इस वक्त भी मुझे और मेरे पूरे जितने उम्मीदवार है उन सबको चुनकर दो। हम पूरी कोशिश करेंगे कि धुलिया शहर का विकास अच्छी तरह से हो।